नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनाली मराठी रेसिपीज चॅनलमध्ये। आज आपण पाहणार आहोत कषाय पावडर आणि याच पावडरपासून आपण काढा पण बनवायचा आहे। कषाय पावडरसाठी इथे घेतलेला आहे अर्धा कप धने, पाव कप जिरे, 2 चमचे बडीशेप, 1 चमचा काळी मिरी आणि 10 ते 12 लवंग। हे सर्व कंटिन्यूअस परतून घ्यायचे। सर्दी खोकला असेल तर हा काढा खूप उपयोगी आहे। रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास पण हा काढा मदत करतो। खमंग वास येईपर्यंत भाजूया। जवळपास 5 ते 7 मिनिट लागतात। छानपैकी भाजून झाले। आता हे पूर्ण थंड होईपर्यंत थांबायचे। मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। आता घालूया 1 चमचा सुंठपूड, अर्धा चमचा वेलची पूड आणि हळद घालून फिरवून घेऊया। कषाय पावडर तयार आहे। आता याच्यापासून काढा बनवूया। 2 कप पाणी बॉईल करायला ठेवून त्यात एक गुळाचा खडा घालूया। गुळ विरघळल्यानंतर आता घालूया 2 चमचे कषाय पावडर। 5 मिनिट उकळल्यानंतर गॅस बंद करून अर्धा कप गरम दूध घालूया। काढा सर्व करण्यासाठी तयार आहे। रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।